हाय गाईस, आता आम्ही जत्रेक जातो. बाजूच्या गावात जत्रा असा थंय जातो बघा. हाय कर. आणि आमका जत्रेक जाऊ आम्ही टाइम सांगितलेला 7:30चा आणि आता 8:30 वाजू दिले. म्हणून ही दोघं मम्मी आणि पप्पा दोघं भांडतो. आता सरळ रस्त्यान चालला आणि ते रस्ता घेऊन बघा रानात आमका काहीतरी फिरवशात ते गौरेडे वगैरे आमका खातील काय खावचे नाही हा त्यामुळे सरळ रस्त्यान लोक येतात त्या जात वाटेन. तुम्ही रानात आमका दिवस नाही तर रानात सकाळ भर उजवाडापर्यंत फिरवशात. हो मागगाव मागा व्हायचं ना आमचा हरवला तर नाही तुम्ही त्यापेक्षा आम्ही आपल्या रस्त्यान जाऊ. ह्यांका जाता तर तुम्ही एकटे जाऊ रानात खाऊन दे थोडे वाघा बिघा. बघा कशी भांडतात. ह्यांनी परत भांडाक सुरुवात केली. मगाशिवाय लोक आलेली म्हणून 2 मिनिट थांबली आणि त्यांनी परत भांडाक सुरुवात केली. जत्रेक गेले की भांडतली पाणीची वाट होती जागृती काय म्हणून आम्ही या दोघांना एवढा खै जाणू नाही. आता आम्ही पुढे चालतो आणि ही पाठी भांडत भांडत चालतो. बाजारात गेले तरी पण सेम भांडत असते. तिने दुसऱ्या स्लॅब घालीत करा कोण हो स्लॅब डसतला बरोबर. आम्ही जत्रेक जातो आणि त्यांच्या गोष्टी चालले स्लॅपा घालूचे. कोणाच्या घरात स्लॅब घालतात काय माहिती. आम्ही इलो जत्रे बघा. आम्ही आता जत्रेसून घराकडे जातो आणि आम्ही उशिये घेतले आणि मासो घेतलो आम्ही 4 दिवसांनी नाही 4 उद्या आम्ही जी कापा मारतो बुधवारी. उद्या सोमवार बुधवारी आम्ही याची कापा मारतलो आणि खातलो. थांबा मध्येच गाडी येईल वाईट साईड असतो बारीक मध्ये गाव आणि आम्ही ही बाजू घेऊन निघतलो कारण कापडा बुडी घेतलं तर मान मोडतली. आणि हो बघा येऊचा नव्हता तरी आम्ही एका वडीत घरात नेतो.